निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी। वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प। वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प। प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण। प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 2378 11 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81। नमस्कार। महाराष्ट्रातील ज्या मतदारसंघाकडे लक्ष लागलेलं आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्यक्ष मतदानाला आज सुरुवात झालेली आहे। मतदानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 11:30 पर्यंत जे 11 वाजेपर्यंत मतदान झालेलं आहे ते 21.19% इतके या मतदारसंघासाठी मतदान झालेलं आहे। या कालावधीमध्ये सकाळच्या सत्रामध्ये 7 ते 9 या कालावधीत 8.29% इतकं मतदान झालेलं होतं। सकाळी 9 वाजल्यानंतर सर्व मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते। मात्र दुसऱ्या टप्प्यात जे 9 ते 11 या कालावधी मतदान झालं आहे ते फार मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे। आणि तिसरी जी आता मतदान प्रक्रिया सुरू आहे म्हणजे 11 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत या टप्प्यात सुद्धा आता बऱ्याच आम्ही मतदारसंघात येतं कोकणातील जी मतदान केंद्र आहे त्याचा आढावा घेतला। त्या मतदान केंद्रांवर मतदारांची रीघ लागलेली दिसते। या मतदान केंद्रांवर स्वतः जिल्हाधिकारी यांनी भेटी देऊन मतदान केंद्रांकडून आढावा घेतलेला आहे। पोलीस प्रशासनाचं सुद्धा लक्ष आहे आणि जे या ठिकाणी उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी सुद्धा मतदान जी हक्क आहे तो बजावलेला आहे। एकूणच जर परिस्थिती पाहिली तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि एकूणच लोकसभा मतदारसंघामध्ये चिपळूणमध्ये 11 वाजेपर्यंत जे मतदान झालेलं आहे ते आपल्या हाती आलेलं आहे। 24% इतकं चिपळूणमध्ये मतदान झालेलं आहे। तर रत्नागिरीमध्ये सर्वात कमी 15% इतकं मतदान झालेलं आहे। राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत 23% मतदानाची नोंद झालेली आहे। कणकवलीमध्ये जे मतदान झालेलं आहे, कणकवली विधानसभा मतदारसंघात स्वतः राणे त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत। 22.9 म्हणजे 23% मतदानाची नोंद झालेली आहे। आणि कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये 21%। तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सगळ्यात शेवटचा जो विधानसभा मतदारसंघ आहे सावंतवाडी, त्या ठिकाणी 22% इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे। तसं हे चित्र पाहिलं तर सकाळी पहिल्या टप्प्यामध्ये मतदान फार कमी होतं, 8% इतकं अवघं मतदान झालेलं होतं। मात्र दुसऱ्या टप्प्यामध्ये 9 ते 11 या कालावधीमध्ये या मतदानामध्ये भर पडलेली आहे आणि हे मतदान जवळपास 15% झालं आणि त्यामुळे 21% आसपास टोटल मतदान या ठिकाणी झालेलं आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचा अजून एक लक्षवेधी, दोडामार्ग तालुका जो आहे या विधानसभा लोकसभा मतदारसंघातील शेवटचा तालुका। 6 विधानसभा मतदारसंघात दोडामार्ग हा अगदी गोवा महाराष्ट्र बॉर्डरवर वसलेला तालुका आहे। आणि या ठिकाणी 39,791 इतके मतदार आहेत आणि 11 वाजेपर्यंत या ठिकाणी 8,570 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे। आणि एकूण तालुक्याची जी आकडेवारी आहे ती 21.54% इतकी मतदानाची आकडेवारी आहे। आत्ता जो तिसरा टप्पा सुरू झालेला आहे 11 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत, तर या टप्प्यात सुद्धा आपण ग्रामीण भागात विशेषतः आढावा घेतला तर ग्रामीण भागात मतदान केंद्रांवर मतदारांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत। लोकसभेसाठी जी मतदान केंद्र आहेत ती 2-2 गावांसाठी 3-3 गावांसाठी एक केंद्र सुद्धा झाल्यामुळे किंवा अखंड गावासाठी एकच मतदान केंद्र असल्यामुळे आत्ता मतदारांची वाढलेली रीघ, रांगा लागलेल्या आहेत। मतदारांना मतदान करण्यासाठी वाट बघावी लागते। तर या दृष्टीने सुद्धा मतदारातून एक अपेक्षा व्यक्त होते की तुम्ही मतदार केंद्र एक करा, पण मतदान यंत्रणा आहेत किंवा तिथले हे जे आहेत ते भविष्यात येत्या लोकसभा निवडणुकांसाठी विधानसभा निवडणुकांसाठी वाढवल्या पाहिजेत। कारण एकाच ठिकाणी गर्दी झाल्यामुळे मतदारांची रीघ लागते आणि जे वयोवृद्ध मतदार आहेत यांना सुद्धा प्राधान्य दिलं जातं। झरेबांबर या ठिकाणी आम्ही झरे 1 मध्ये ज्या ठिकाणी आढावा घेतला त्या ठिकाणी झरे 1 मध्ये सरगवे, आयनोड आणि पाल पुनर्वसन ह्या 3 गावांचं मतदान केंद्र एकच आहे आणि त्या ठिकाणी शेकडो मतदार हे साधारण 12 वाजता रांगेत होते आणि या मतदारांना मतदान करण्यासाठी तिष्ठत उभं राहावं लागत होतं। तर एकूणच परिस्थिती पाहिली तर चोख या ठिकाणी नियोजन दिसतंय, प्रशासनाचं व्यवस्थित यंत्रणा हाताळलेली आहेत। या काही ज्या त्रुटी आहेत
त्या त्रुटी येत्या निवडणुकीमध्ये प्रशासनाने व्यवस्थित हाताळल्यास जी मतदारांना वाट बघावी लागते मतदान केंद्रावर पोहोचूनही मतदान करण्यासाठी ती कुठेतरी दूर होणार आहे। मात्र आत्तापर्यंतची आकडेवारी हाती आलेली आहे। एकूणच मतदान प्रक्रिया पाहिली तर ती शांततेत या ठिकाणी पार पडताना दिसते। दोडामार्ग तालुक्यात असलेल्या एकूण मतदान केंद्रांमध्ये सगळ्यात कमी जे मतदान या ठिकाणी आपल्याला दिसते त्याच्यामध्ये जे ग्रामीण भागातील मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रांमध्ये दिसते आणि 17% मतदान हे मोरगावमध्ये सगळ्यात कमी झालेलं आहे आपण पाहिलं तर 11 वाजेपर्यंत। आणि सगळ्यात जास्त मतदानाची जी आकडेवारी आहे ती फुकेरीसारख्या ग्रामीण भागामध्ये आहेत। फुकेरीमध्ये अवघे 282 मतदार आहेत। मात्र 11 वाजेपर्यंत या 107 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याने 37.94 म्हणजे 38% मतदान या दुसऱ्या टप्प्यामध्ये फुकेरी गावामध्ये झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येते। त्या खालोखाल 36% पाळये गावामध्ये सुद्धा मतदानाची आकडेवारी आपल्या समोर येते आणि त्या खालोखाल 20% 25% अशी अनेक गावं आहेत। आणि सगळ्यात कमी बघायला गेलं तर 17% आईसुद्धा गावामध्ये सगळ्यात कमी मतदान होतं आहे। आई हे गाव अगदी गोवा बॉर्डरवर शेवटचं गाव आहे आणि तिथले जे बरेचसे मतदार आहेत ते गोवा बॉर्डरवर वसलेले आहेत। ही एकूणच परिस्थिती या मतदारसंघाची जर पाहिली तर तळ कोकणातील सगळ्यात शेवटचा तालुका आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघाची जी आकडेवारी आहे ती सुद्धा पाहणीयोग्य आहे। लोकसभा मतदारसंघाची लोकशाहीत होणारी ही निवडणूक प्रत्येक मतदारासाठी महत्त्वाची आहे। अजूनही मतदानासाठी बराच कालावधी शिल्लक आहे आणि मतदारांनी बाहेर पडून उत्स्फूर्तपणे आपला मतदानाचा जो हक्क आहे तोच बजावा असं आपण आवाहन करतोय। सिंधूर कोकण 7 लाईव्हसाठी संदीप देसाई, सावंतवाडी, दोडामार्ग। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।